नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे। आजची रेसिपी आहे ओल्या वालाची उसळ। इथे मी ओल्या वालाचे दाणे काढून धुवून घेतले आहेत। एक बटाटा चिरून धुवून घेतला आहे। वाटप बनवण्यासाठी इथे मी 1 इंच आलं, 12 लसूण पाकळ्या, 1 कांदा, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे सुकं खोबरं आणि 6 चमचे ताजं खोबरं घेतलं आहे। कढईमध्ये 2 चमचे तेल घालून आलं आणि लसूण भाजून घ्यायचं आहे। आलं लसूण भाजत आलं की कांदा घालायचा आहे। कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे। आता यात सुकं खोबरं घालून भाजायचं आहे। आता यात कोथिंबीर घालून नरम होईपर्यंत भाजायची आहे। हे सर्व जिन्नस लाल झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत। पुन्हा कढईमध्ये 2 चमचे तेल घालून ताजं खोबरं भाजून घ्यायचं आहे। खोबरं सुद्धा लाल होईपर्यंत भाजायचं आहे। हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचे आहेत। इथे आपली वाटलेली पेस्ट तयार आहे। गरम कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे। बारीक कापलेला अर्धा कांदा घालायचा आहे। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे। एक चमचा मीठ घातलं आहे। आता यामध्ये चिरलेला बटाटा आणि वाल घालायचे आहेत। बटाटा आणि वाल 2 मिनिट तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे। मिक्सरच्या भांड्यात वाटप असल्यामुळे अर्धा ग्लास पाणी मी भांड्यात घालून ते पाणी मी भाजीमध्ये घातलं आहे। आता झाकण ठेवून 20 मिनिटं भाजी मंद गॅसवर शिजू द्यायची आहे। 20 मिनिटांनंतर बटाटा आणि वाल छान शिजले गेले आहेत। आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे। अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स केल्यानंतर अर्धा चमचा गूळ इथे घातलेला आहे। छान उकळी आली की ओल्या वालाची उसळ तयार आहे। खूप टेस्टी अशी ओल्या वालाची उसळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।